आज मी बनवते अक्षय तृतीया स्पेशल थाळी। तर ही कमीत कमी साहित्यात कमीत कमी वेळेत झटपट अशी आपण बनवणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। तर त्याआधी तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करते तेव्हा तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मिळतं। सगळ्यात पहिल्यांदा कुकर लावायचा। एक कुकरच्या एका डब्यामध्ये मी 1 वाटी तांदूळ घालतेय आणि एका डब्यामध्ये अर्धी वाटीला कमी तूर डाळ आहे आणि 2 चमचे मूग डाळ आहे। हे पहिल्यांदा आपल्याला सगळं स्वच्छ धुवून घ्यायचंय। 1 वाटी तांदळासाठी मी इथे 2 वाटी पाणी घालणार आहे आणि डाळीमध्ये 1 ग्लास पाणी घालतेय। आता तांदळामध्ये आपल्याला मीठ घालायचंय थोडंसं आणि डाळीमध्ये 1 ते 2 चमचा तेल घालायचंय। कुकरमध्ये ठेवताना सगळ्यात पहिल्यांदा मी खाली डाळ ठेवतेय, त्याच्यावरती भात ठेवणार आहे। त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला याच्यावरती 3 बटाटे मी स्वच्छ धुवून कट करून घेतलेत ते देखील ठेवायचे आहे आणि या कुकरमध्ये मी पाणी घालून हे डबे मी कुकरमध्ये ठेवलेत। याच्या एक 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत। शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत एका कापडामध्ये इथे मी दही ओतून घेतेय। याचा आपल्याला श्रीखंड बनवायचं आहे, त्यासाठी हे मी याचा चक्का बनवून घेतेय। हे याची गाठ बांधून हे आपल्याला एक अर्धा ते 1 तासासाठी ठेवायचं आहे। हे असंच यातलं पाणी पूर्ण निघून गेलं पाहिजे। पुरी बनवण्यासाठी इथे मी 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय। यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचंय आणि 1 चमचा ओवा घालायचा आहे। ओवामुळे या पुरीला खूप छान अशी चव येते आणि हे सगळं मिक्स करून आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे। आपण चपातीसाठी कणिक मळतो तशीच मळायची आहे, फक्त यामध्ये तेलाचं मोहन वगैरे काही घालायचं नाहीये। ओवा घातलाय मी फक्त चवीसाठी आणि चपातीच्या कणकीपेक्षा थोडीशी घट्ट अशी मळायची आहे। ही मी मळून घेतली अशा पद्धतीने, तुम्ही बघू शकताय। आता मी ही झाकून बाजूला ठेवते। इथे आपल्या कुकरच्या शिट्ट्या होऊन हा कुकर थंड झालाय। यातला मी आता बटाटा काढून घेतेय बाजूला आणि डाळ देखील व्यवस्थित छान शिजली आहे। भात देखील एकदम सुटा सुटा झालाय। हा आपल्याला भात हा मोकळा करून हा पूर्ण थंड करून घ्यायचा आहे। डाळ एकदम व्यवस्थित शिजली। यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घालून हे सगळं मिक्स करून घेणार आहे। आता याचा आपल्याला दाल तडका बनवायचा आहे। त्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये तेल गरम करून घेतले, त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता व्यवस्थित भाजल्यानंतर थोडासा एक छोटा साईजचा कांदा मी बारीक कट करून घेतलाय। तो एकदम सॉफ्ट असा झाला की त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे, त्यामुळे टोमॅटो लवकर मऊ होतो, छान शिजतो। टोमॅटो छान मऊ झाला की याची टेस्ट अजून छान येते। यामध्ये आता पाव छोटा चमचा हळद घालायची आहे, हिंग पाव छोटा चमचा, लाल तिखट 1 चमचा, आलं लसूण अर्धा चमचा आणि इथे महत्त्वाचं म्हणजे मी अर्धा चमचा पावभाजी मसाला वापरतेय, बाकी कुठलाही मसाला वापरायची गरज नाहीये। हा मसाला व्यवस्थित भाजला की ही डाळ यामध्ये घालायची आहे। मी यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून मिक्स करून घेतली आहे। ती डाळ तुम्हाला कितपत पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता। चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर घालायची। याला छान उकळी आली आहे, आता मस्त उकळी आली आहे। आता हा आपला दाल तडका तयार आहे। याला तडका आपण नंतर देणार आहोत। आता आपण भाजी बनवून घेऊया बटाट्याची। 3 ते 4 चमचे तेल गरम करून घेतले, त्यामध्ये 4 काळी मिरी आणि 4 लवंगा घातल्यात। आता यामध्ये जिरे घालायचे आहेत आणि बारीक कट केलेले 2 मीडियम साईजचे कांदे मी यामध्ये घालतेय। आता कांदे हलकेसे सॉफ्ट होईपर्यंत भाजायचे। कांदा हलकासा भाजला की यामध्ये पाव छोटा चमचा हळद, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालून हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। याला छान तेल सुटलं की यामध्ये टोमॅटो घालायचं आहे। बारीक कट केलेला 1 मीडियम साईजचा टोमॅटो आहे, तो मी यामध्ये घालते। टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी यामध्ये मी अर्धा छोटा चमचा मीठ घालतेय। हे सगळं मिक्स करून घेतेय। टोमॅटो आता छान इथे सॉफ्ट झालाय। आता यामध्ये पाणी घालायचं आहे। इथे मी 1 ग्लास पाणी घालतेय। पाणी मी इथे थोडंसं जास्त घालतेय कारण बटाटा उकडलेला आहे, त्यामुळे तो नंतर मिळून येतो आणि त्याचा दाटसरपणा अजून वाढतो। आता यामध्ये मी उकडलेले बटाटे साल काढून याच्या बारीक फोडी करून घेतल्यात। आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे 3 ते 4 मिनिटे आपल्याला फक्त शिजवून घ्यायचं आहे। यामध्ये आता थोडंसं मीठ घालते मी। टोमॅटो शिजत असताना आपण मीठ घातलेलं आहे। आता यामध्ये सगळ्यात शेवटी थोडीशी कसुरी मेथी क्रश करून आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची। अशी आपली भाजी बटाट्याची तयार आहे। मस्त असं ग्रेव्हीचं टेक्स्चर याला आलंय। भाजी मस्त अशी तयार झाली। आता आपण जिरा राईस बनवूया। एका पॅनमध्ये मी
1 ते 2 चमचे तेल घालते. यामध्ये 1 चमचा मी बटर घालणार आहे. नसेल तर तूप घाला, नाही घातलं तरी चालेल, फक्त तेल घाला. यामध्ये आता 2 तमालपत्र आणि असे उभे कट करून घेतलेली मी मिरची घालते. आता 1 चमचा जिरे घालायचे आहेत. यामध्ये जिरे हलकेसे भाजून घेतले की यामध्ये आपण जो थंड केलेला भात आहे तो घालायचा आहे. भात पूर्ण थंड करून घ्यायचा, म्हणजे छान असा सुट्टा होतो तो. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरमध्ये जिरा राईस कसा बनवायचा हे आपण याआधी बघितले, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे तुम्ही बघू शकता. आता हे सगळं छान मिक्स झालं की यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते. आपण भात शिजत असताना मीठ टाकलं होतं, तरी पण मी थोडंसं यामध्ये अजून मीठ टाकते याला टेस्ट येण्यासाठी, आणि हे सगळं परतून घेते. आता सगळ्यात शेवटी यामध्ये थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. झटपट असा आपला हा जिरा राईस तयार आहे. हा आता आपला श्रीखंडासाठी चक्का तयार आहे. हा आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. यामध्ये मी आंब्याचा गर घालणार आहे, तुम्ही प्लेन देखील हे करू शकता. आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेतले. यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घालते. आता यामध्ये 2 मोठे चमचे आंब्याचा गर घातलाय मी, आणि 2 मोठे चमचे पिठी साखर घालते, आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही याला आंबा श्रीखंड, मँगो श्रीखंड किंवा आम्रखंड काहीही म्हणू शकता. आंबा नसेल तर प्लेन देखील केलं तरी चालेल, तसं देखील छान लागतं. आता हे सगळं व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता व्यवस्थित मी मिक्स करून घेतलंय. हे आता आपलं आंबा श्रीखंड तयार आहे. कोशिंबीरसाठी इथे मी काकडी बारीक करून घेतली. त्यामध्ये 4 चमचे दही घातले, 2 चमचे शेंगदाण्याचं कूट, अर्धा चमचा साखर, चाट मसाला आणि थोडीशी कोथिंबीर घालायची, थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं, आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याला फोडणी देण्यासाठी इथे 2 चमचे तेलामध्ये मोहरी आणि जिरे व्यवस्थित तडतडले की त्यामध्ये लाल मिरची घालायची, 2 तुकडे मी यामध्ये घालते, आणि ही फोडणी यामध्ये ओतायची आहे. असं आपली कोशिंबीर तयार आहे. आता हा तडका मी दाल तडक्यासाठी बनवते. 2 ते 3 चमचे तेल गरम झाले की त्यामध्ये जिरे मोहरी घालायची, आणि मोठ्या 2 लाल मिरच्या मी यामध्ये घालते, आणि हे व्यवस्थित झालं की ही फोडणी आपल्याला आपण जी बनवलेली डाळ आहे त्यामध्ये घालायचे. पुरीसाठी मळून ठेवलेली ही कणिक आता व्यवस्थित भिजली, अशी एकजीव करून घ्यायची, आणि त्याचे 2 छोटे मी गोळे बनवून घेते. गव्हाच्या पिठामध्ये बुडवून आपल्याला याची पुरी लाटून घ्यायची. पीठ खूप जास्त घ्यायचं नाही, पीठ घट्ट असल्यामुळे त्याला पीठ जास्त लागत नाही. आता हे अशा पद्धतीने जाडसर अशी लाटून घ्यायची. पुरीसाठी मी तेल गरम व्हायला ठेवलंय, ही देखील आपल्याला अशीच लाटून घ्यायची. कमीत कमी पीठ लावून आपल्याला ही थोडीशी जाडसर अशी पुरी लाटून घ्यायची. आता ही पुरी आपण तेलात तळून घेऊया. पुरी सोडल्यानंतर गॅसची फ्लेम हाय असावी, नंतर मीडियम करावी, कारण सुरुवातीला हाय फ्लेम असल्यामुळे पुरी लवकर फुगते, आणि नंतर मीडियम फ्लेमवर आपल्याला ही पुरी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. ही पुरी आता छान तळली गेली आहे, मस्त असा कलर आलाय याला. आता ही मी काढून घेते. सगळे पदार्थ तयार आहेत. आता आपण सर्व करूया. एका बाउलमध्ये पहिल्यांदा मी ही बटाट्याची भाजी घालते, नंतर या बाउलमध्ये डाळ तडका खूप मस्त दिसतोय. भाजी देखील खूप छान अशी ग्रेव्ही झाली आहे त्याची. आता कोशिंबीर मी एका प्लेटमध्ये काढून घेते, एक लिंबू, पापड, आणि हे श्रीखंड, मँगो श्रीखंड, आणि जिरा राईस मी एका प्लेटमध्ये घातलाय. खूप छान असा सुटा सुटा झालाय. सगळ्यात शेवटी मस्त गरमागरम पुरी, अशी ही आपली महाराष्ट्रीयन थाली तयार आहे. आजची थाळी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.